नमस्कार, मी दशमी. शालिनी दिवस बातमीपत्रात राहत आपल्या सर्वांचं स्वागत. बातम्यांच्या सुरुवातीला एक नजर टाकूया हेडलाईन्सवर. सातारा सार्वजनिक बांधकाम विभागात भ्रष्टाचार, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मारला जनतेच्या पैशांवर डल्ला. मराठा समाजाला 16% आरक्षण, विधानसभेत कृती अहवाल केला सादर. भारत मोदींच्या वडिलांची जहागीर नाही, के चंद्रशेखर राव यांचं वक्तव्य. जलयुक्त नाही झोलयुक्त शिवार, विखे पाटील यांची टीका. आणि महावितरण देणार ग्राहकांना विजेचा झटका, वीज बिलात होणार वाढ. आणि सुरुवातीलाच एक महत्वाची बातमी आहे. आठवडाभर वादाच्या भोवऱ्यात अडकलेला मराठा आरक्षणाचा कृती अहवाल आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सादर केला आहे. 15 पानी अहवालात मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याची तरतूद करण्यात आली आहे. मराठा समाजासाठी स्वतंत्र प्रवर्ग तयार करून 16% आरक्षणाची तरतूद करणारे विधेयक राज्य विधिमंडळात गुरुवारी सादर होणार आहे. यापूर्वी राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावरील कृती अहवाल विधानसभेत सादर करण्यात आला. कृती अहवाल सादर केल्यानंतर विधानसभेतील सदस्यांनी अहवाल वाचनासाठी काही वेळ द्या अशी विनंती केली. यानुसार दुपारी याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. चर्चेनंतर मराठा आरक्षणासंदर्भात विधेयक सादर केले जाणार आहे. कृती अहवाल सादर केल्यानंतर धनगर आरक्षणाचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. धनगर आरक्षणासंदर्भातही उपसमिती नेमली जाईल आणि त्यानंतर ATR सादर करून धनगर आरक्षणाचा मुद्दा निकाली काढला जाईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. अहवालात OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का लावण्यात आलेला नाही. मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याची तरतूद योग्य ठरेल असे या कृती अहवालात म्हटले आहे. मोदीजी, भारत हा काही तुमच्या वडिलांची किंवा आजोबांची जहागिरी नाही, ही लोकशाही आहे. तुम्ही किती दिवस सत्तेत राहाल अशी सनसनीत टीका TRS नेते आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर केली. ते हैदराबाद जवळ संगरेड्डी येथे प्रचार सभेला संबोधित करत होते. भाजप सत्तेत आल्यापासून 4.5 वर्षात एकदाही चंद्रशेखर राव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली नव्हती. पण तेलंगणा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राव यांनी मोदींवर टीकास्त्र सोडली आहेत. तेलंगणातील मुस्लिम आणि आदिवासी अत्यंत मागास आहेत. त्यांच्या आरक्षणाचा कोटा वाढवण्यासाठी 1 नाही 2 नाही तर तब्बल 30 पत्र चंद्रशेखर राव यांनी मोदींना लिहिली होती, पण एकाही पत्राला उत्तर त्यांना मिळालं नाही. त्यानंतर केंद्रीय मंत्र्यांच्या शिफारशीने दिल्लीला जाऊन त्यांनी मोदींची भेट घेतली. आरक्षणाबाबत विचारणा केली असता मी आरक्षणाचा कोटा वाढवणार नाही आणि कोणाला वाढवूही देणार नाही अशी भूमिका पंतप्रधान मोदींनी घेतली. त्यामुळे निराश झालेल्या चंद्रशेखर राव यांनी देश हा काही तुमच्या वडिलांचा जहागीर नाही अशी समज मोदींना दिली आहे. जोपर्यंत बिगर काँग्रेस बिगर भाजप सरकार सत्तेत येणार नाही तोपर्यंत तेलंगणाचा आणि इतर राज्यांचा विकास होणार नाही असं मत चंद्रशेखर राव यांनी व्यक्त केलं आहे. तेलंगणा विधानसभेसाठी 7 डिसेंबरला मतदान होणार असून 11 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. TRS पुन्हा आपला गड राखतं का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. जलयुक्त शिवार ही झोलयुक्त शिवार योजना झाली आहे. 8,000 कोटी रुपयांच्या कामांपैकी किमान 70% कामांत सुमारे 4,800 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. मंत्री कार्यालयात 5% तर अधिकाऱ्यांना 2% रक्कम दिल्याशिवाय कामे मंजूर होत नाहीत असा खळबळजनक आरोप विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी बुधवारी केला. जलयुक्त शिवाराच्या कामांमधील भ्रष्टाचाराच्या प्रकरणांची मालिकाच वाचून दाखवत विखे पाटील यांनी राज्य सरकार आणि जलसंधारण विभागाला धारेवर धरले. मंत्री कार्यालयात 5% तर अधिकाऱ्यांना 2% दिल्याशिवाय कामे मंजूर होत नाहीत आणि निधी वितरित होत नाही. 1 लाख ते 25 लाख रुपयांची लाच दिल्याशिवाय जलयुक्त फाईल हलत नाही असे उघडपणे बोलले जात आहे. त्याबाबतची काही प्रकरणं माझ्याकडे आली आहेत. आपल्या विभागात काय चालले आहे याची मंत्री महोदयांना कल्पना आहे का असा सवाल विखे पाटील यांनी केला आहे. अनपेक्षितरित्या वाढलेल्या वीज बिलांमुळे ठिकठिकाणच्या ग्राहकांना बसणाऱ्या शॉकची तीव्रता भविष्यात आणखीन वाढेल. सप्टेंबर महिन्यापासून विजेचे दर वाढल्यानं आणि ऑक्टोबर महिन्यातील वाढीव वीज वापरामुळे
सध्याची बिले वाढली आहेत. पाहूयात या संदर्भातील हे वृत्त. मुंबई वगळून उर्वरित महाराष्ट्रात वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीचा तोटा प्रचंड वाढत असून 2 वर्षात तब्बल 34,646 कोटींची महसुली तूट येणार आहे. ही तूट भरून काढण्यासाठी MERC ने 20,651 कोटी रुपये ग्राहकांकडून वसूल करण्याची परवानगी महावितरण कंपनीला 12 सप्टेंबर 2018 रोजी निर्णयानुसार दिलेली आहे. मात्र त्यापैकी 8,262 कोटी रुपये येत्या 1.5 वर्षात वीज ग्राहकांच्या बिलामधून वसूल केले जाणार आहेत. त्यासाठी घरगुती वीज ग्राहकांचा विजेचा आकार फिक्स्ड चार्ज वाढवण्यात आला आहे. तर वीज दरवाढीसोबतच सवलतींना कात्री लावत औद्योगिक वीज ग्राहकांना मोठा धक्का देण्यात आलेला आहे. या मंजुरीतल्या पहिल्या टप्प्यातील दरवाढ सप्टेंबर पासून लागू झाली आहे. ही दरवाढ आणि ऑक्टोबर महिन्यातल्या वाढीव वीज वापरामुळे विजेची बिले अक्षरशः कडाडली असून ठिकठिकाणचे ग्राहक त्यामुळे हैराण झाले आहेत. त्यांच्या त्रासात पुढील काही महिन्यांमध्ये आणखी भर पडणार आहे. इस्रोने PSLV C-43 या रॉकेटच्या सहाय्यानं एकाच वेळी 31 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याचा विक्रम साधला. आज सकाळी 9:58 हे श्रीहरिकोटाच्या सतीश धवन स्पेस सेंटरहून हे प्रक्षेपण यशस्वीपणे करण्यात आलं. यातील 30 उपग्रह अमेरिका, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, स्पेन, कोलंबिया, फिनलँड, मलेशिया आणि नेदरलँडचे आहेत. तर भारताच्या पहिल्या हायपरस्पेक्ट्रल इमेजिंग उपग्रहाचेही यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले आहे. पृथ्वीवर लक्ष ठेवण्यासाठी हायपरस्पेक्ट्रल इमेजिंग उपग्रहाचा वापर होतो. दवाखान्यात टाकण्यासाठी 8 लाख रुपये आणि सोन्याची अंगठी घेऊन ये असं म्हणत डॉक्टर पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला औषधी गोळ्या तोंडात घालून जीवे मारण्याचा प्रयत्न तिच्या डॉक्टर पतीने केला आहे. ही घटना धारूर तालुक्यातील चोंडी येथे घडली असून या प्रकरणी डॉक्टर पतीसह सासरच्या चौघांविरुद्ध धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. डॉक्टर ज्योती राहुल मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दवाखाना टाकण्यासाठी 8 लाख रुपये आणि सोन्याची अंगठी घेऊन ये असे म्हणत सासरच्यांकडून शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. तसेच तिला उपाशीपोटी ठेवून तिच्यावर जाच आणि जुलूम केला जात होता आणि वारंवार मारहाणही करण्यात येत होती. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास जीवे मारण्याच्या उद्देशाने सासरा आणि दिराने हातपाय पकडून सासू आणि पतीने तोंडात औषधाच्या मुठभर गोळ्या घालून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात पती डॉक्टर राहुलसह सासरा, सासू आणि दिरावर धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला असून या घटनेमुळे धारूर तालुक्यात खळबळ उडाली असून या प्रकरणी 2 जणांना अटक करण्यात आली आहे. 2 आरोपी फरार आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अनिल कुमार जाधव हे करत आहेत. ज्योती राहुल मुंडे यांचं डॉक्टर राहुल मुंडेशी 1.5 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. 1.5 वर्षापासून त्यांना माहेरून गाडीसाठी 1 लाख रुपये, दवाखाना टाकण्याशी 7 लाख रुपये, दवाखाना टाकण्यासाठी आणि 1 तोळा सोनं आणण्यासाठी छळ होत होता. तिचे पती, सासू, सासरे आणि दीर हे तिचा छळ करत होते, मारहाण करत होते, उपाशी ठेवत होते. आणि त्यानंतर दिवाळी सणामध्ये पण त्यांनी गाडीसाठी पैसे मागितले आणि 24 तारखेला ती घरात असताना सासू, सासरे आणि दीर यांनी तिला मारहाण केली पैशासाठी. पैसे आहे म्हणून नाही आणलंस तर तुला संपवून टाकू, माल ठार मारू असं सांगितलं. आणि संध्याकाळी रात्री 10 वाजता सासू हे दीर आणि सासरे यांनी त्याचे 2 हात धरले आणि सासू जयश्री अमुंडे हिनं तिच्या तोंड उघडून तिच्या तोंडामध्ये मूठ भरून औषधाच्या गोळ्या चालल्या. त्यांना ती बेशुद्ध पडली आणि तिला गोळ्या चालताना म्हणत होते की तुला आता हिला आता ठारच मारायचं, संपूर्णच टाकायचं. त्यावेळी त्याला ठार मारण्याच्या उद्देशाने गोळ्या चालल्या, त्याने ती बेशुद्ध पडली आणि तिला मग दवाखाना आंबेजोगाई येथे SRTR हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिथं तिनं तक्रार दिली की मला ठार मारण्याच्या उद्देशाने आणि मला माहेरून पैसे आणण्यासाठी वगैरे आणि छळ केला आणि मला ठार मारण्याच्या उद्देशाने गोळ्या झाल्या. म्हणून त्याच्याविरुद्ध आपल्याकडं धारूर पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर 292/2018 दाखल झाला आहे. त्यात जे हे ज्योती मुंडे यांचे पती राहुल मुंडे, सासरे श्रीकिशन मुंडे, सासू जयश्री मुंडे आणि दीर रामलिंग मुंडे यांच्या विरुद्ध हा 292/2018 गुन्हा दाखल झाला असून त्याला कलम लागले 307, 498, 406, 323, 104 आणि 34 यासाठी लागलेले की त्यांनी जे लग्नामध्ये 5 लाखाचे दागिने आणि जे 3 लाखाचे संसारवरील साहित्य दिलं होतं ते त्याच्याकडून विश्वासानं काढून घेतलं आणि तिला ते परत दिलं नाही.
म्हणून ते 406 कलम लागलेले आहेत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या 34व्या पुण्यतिथी निमित्त शेती उत्पन्न बाजार समिती कराड आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या सहकार्याने 15वे कृषी औद्योगिक पशु पक्षी प्रदर्शन कराड मध्ये संपन्न झाले. या कृषी प्रदर्शनात 6 प्रगतशील शेतकऱ्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या 34व्या पुण्यतिथीनिमित्त शेती उत्पन्न बाजार समिती कराड आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या सहकार्याने 15वे कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शन कराडमध्ये संपन्न झाले. या कृषी प्रदर्शनात 6 प्रगतशील शेतकऱ्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कृषी प्रदर्शनात जनावरांच्या स्पर्धा, पीक स्पर्धा, शेळीपालन स्पर्धा, त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त शेतीतून उत्पादन कसे घेता येईल या विषयांवर तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित करण्यात आली होती. या कृषी प्रदर्शनाच्या 4 दिवसांमध्ये जवळपास 35 ते 36 कोटींची उलाढाल झाली आहे. शेती व्यवसाय तोट्यात चालला असताना या कृषी प्रदर्शनात नियोजनबद्ध शेती कशी करावी याची माहिती शेतकऱ्यांना मिळत आहे. यासाठी प्रत्येक वर्षी कृषी प्रदर्शन व्हावे अशी आशा प्रदर्शनाला भेट देणाऱ्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी या प्रदर्शनाची वाट पाहत असतात. यातून काही शेतकरी सेंद्रिय शेतीच्या दृष्टीने वाटचालही करत आहेत. त्यामुळे शेतकरी हे विषमुक्त शेतीसाठी पुढाकार घेत आहेत. या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांनी चांगले ज्ञान आत्मसात केले आहे. जास्तीत जास्त शेतकरी नवीन तंत्रज्ञानावर भर देतील आणि स्वतःची शेती सुधारण्याचा प्रयत्न करतील. शेतकरी म्हणताना शेतकरी शेतीचा व्यवसाय तोट्यात चाललाय. ह्या प्रदर्शनात आल्यानंतर एक व्यवस्थित शेती, नियोजनबद्ध शेती कशी करावी त्याचं एक प्रकारचं मार्गदर्शनच इथं घडते. त्यासाठी नवीन नवीन आले अवजार बघायला मिळतात, नवीन नवीन जे काही शेतीत वापरायची सामग्री आहेत, हत्यारी आहेत, ती सगळी नवीन पद्धतीची बघायला मिळते. ह्या शेतीत त्या प्रदर्शनाचा एवढा फायदा आहे. आम्ही दरवर्षी या प्रदर्शनाला येतोय आणि आमची अशी इच्छा आहे की प्रदर्शन असं कायम चालू राहिलं पाहिजे. यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक प्रदर्शनाचा 15वं वर्ष आहे. गेली 15 वर्ष आदरणीय विलासराव पाटील उंडाळकर काका यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते उदयसिंह पाटील यांच्या नेतृत्वानं ह्या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या औद्योगिक आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नाविन्यपूर्ण स्टॉल्स उभारण्यात आले. त्यातून बहुतांश शेतकऱ्यांनी निश्चितपणे अतिशय चांगलं ज्ञान आत्मसात केलेलं आहे. त्यातून त्यांची ते स्वतःची शेती निश्चितपणे सुधारण्याचा प्रयत्न करतील. प्रदर्शनामध्ये साधारणतः 400 स्टॉल उभारण्यात आले होते. त्यापैकी शेतीविषयक तंत्रज्ञान देणारे जवळजवळ 300-350 स्टॉल्स या ठिकाणी होते. त्यामध्ये या प्रदर्शनाला जवळजवळ 8 ते 10 लाख शेतकऱ्यांनी प्रदर्शनास भेट दिलेली असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रदर्शनामध्ये नवीन तंत्रज्ञानावरती भर दिला आहे. कराड या ठिकाणी कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन या ठिकाणी सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये अनेक चांगलं प्रदर्शन या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं आहे. खरं तर हे प्रदर्शन, या प्रदर्शनाची वाट दरवर्षी शेतकरी पाहत असतात. शेतकऱ्यांना वाटत असतं की याच्यातून नवीन काहीतरी संकल्पना आपल्यासमोर येतील. शेतीमध्ये काम करत असताना शेतीचा उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादनामध्ये वाढ होईल आणि ती उत्पादनाचे वाढ करण्यासाठी मग खतं असतील, बी बियाणं असेल, ह्याचे नवीन वाण जे उपलब्ध होत आहेत त्याचा मागोवा शेतकरी घेत असतात. खर्चामध्ये बचत करण्यासाठी जी छोटी छोटी अवजारं आहेत, इतर काही उपाययोजना सांगितल्या जात आहेत. काही शेतकरी सेंद्रिय शेतीच्या दिशेनं वाटचाल करत आहेत, कारण विषमुक्त शेती, रेशिड्यू फ्री त्या ठिकाणी उत्पादन काढणं यासाठी सुद्धा काही शेतकरी पुढाकार घेताना दिसत आहेत. आणि याच बातमीसोबत वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा शालिनी प्लस. अरे मरी क्या, सॉरी सर, मैंने आपको देखा नहीं. लेकिन मैंने आपको देखा, मैंने आपको पहचान भी लिया. मैं आपके पिताजी को बहुत अच्छी तरह जानता, बहुत महान इंसान थे. उनकी मैंने सारी किताबें पढ़ी. मैं तो उनका बहुत बड़ा फैन हूँ. सुबह ही मैंने उनकी फोटो पर हार भी चढ़ाया. फोटो? और मेरा बाप तो जिंदा है. तिलक साहब जिंदा है? तिलक? हाँ.
अरे मेरे बाप का नाम रसिकलाल है। रसिकलाल? लोकमान्य तिलक? ये आपके बाप का रोड नहीं है? तो फिर नो एंट्री पे एंट्री क्यों लिया आपने? मुझे माफ कर दीजिए। देखिए, आपकी और सबकी सुरक्षा के लिए ट्रैफिक नियमों का कृपा करके पालन कीजिए, क्योंकि रोड किसी के बाप का नहीं है। वेरी गुड, चलिए रिवर्स लीजिए। सड़क सुरक्षा जीवन रक्षा। विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत। आणि आता बघूया पुढच्या बातमीकडे। भंडारदारा निळवंडे धरणातून जायकवाडी आणि सिंचनासाठी 6 महिन्यापेक्षा अधिक काळ सुरू असणारे आवर्तन अखेर संपले आहे। आता जायकवाडीला किती पाणी गेले याचा हिशोब पाटबंधारे विभाग लावत आहे। पाहूया त्या संदर्भातील ही बातमी। जवळपास 40 दिवस सुरू असणाऱ्या या आवर्तनातून दोन्ही धरण मिळून सुमारे 8 TMC पाणी खर्ची झाले आहे। त्यामुळे आता भंडारदरा धरणात 9 TMC पाणी शिल्लक असून पुढील पावसाळा येईपर्यंत या पाण्याचा वापर करायचा आहे। शिल्लक पाण्याचे नियोजनरित्य वापर न करता उधळपट्टी झाली तर दोन्ही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आगामी काळात भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागणार आहे। प्रवरा धरण समूहातून जायकवाडीसाठी एकूण 3,850 दशलक्ष फूट पाणी सोडायचे होते। शेतीचे आवर्तन सुरू असतानाच जायकवाडीसाठी पाणी सोडण्यात आले। दोन्ही आवर्तनच एकाच वेळी सुरू असल्याने आवर्तन चांगलेच लांबले आणि ते विस्कळीतही झाले। आता आवर्तन संपत आले तरी धरण क्षेत्रात सिंचनासाठी किती पाण्याचा वापर झाला आणि जायकवाडीला किती पाणी गेले याचा हिशोब पाटबंधारे विभाग लावत आहे। मराठा समाजासाठी स्वतंत्र प्रवर्ग तयार करून 16% आरक्षणाची तरतूद करणारे विधेयक राज्य विधिमंडळात सादर केले जाणार असताना त्यापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठकीत वाद झाल्याचं वृत्त पंकजा मुंडे यांनी फेटाळलं आहे। मी नाराज नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळावे, मात्र ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावे असे त्यांनी म्हटलं आहे। मराठा समाजाने आरक्षणाची मागणी दीर्घकाळ लावून धरली असून ती आता पूर्ण होणार आहे। अनेक कायदेशीर अडथळे पार करून मराठा आरक्षण विधेयक विधिमंडळात सादर केले जाईल। यापूर्वी गुरुवारी सकाळी मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक पार पडली। पंकजा मुंडे या उपसमितीच्या सदस्य नसतानाही त्या या बैठकीला हजर होत्या। शेवटी चंद्रकांत पाटील आणि गिरीश महाजन या दोघांनी त्यांची समजूत काढली। हा वाद काही काळ सुरू होता, त्यानंतर पंकजा मुंडे या बैठकीतून निघून गेल्याचे वृत्त प्रसारित झाले होते। कुणबी समाजाला वगळून मराठा समाजाला जनसंख्येनुसार आरक्षण द्यावे असा मुद्दा त्यांनी उपसमितीच्या बैठकीत मांडल्याचा दावाही केला गेला। यानंतर पंकजा मुंडे यांनी माध्यमांसमोर स्पष्टीकरण दिले, मी मंत्रिमंडळाच्या उपसमितीची सदस्य नाही, त्यामुळे त्या बैठकीला जाण्याचा प्रश्नच येत नाही असे त्यांनी सांगितले। मी नाराज असल्याचे वृत्त खोटं आहे, मी नाराज नाही, मराठा समाजाला आरक्षण द्यावे हीच आमची भूमिका आहे, पण त्यांना आरक्षण देताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावू नये हीच माझी भूमिका असल्याचे पंकजा मुंडे यांनी सांगितले। कर्तारपूर येथील गुरुद्वारा दरबार साहिबला जोडणाऱ्या थेट मार्गिकेच्या पायाभरणी समारंभात खलिस्तानी नेता गोपाल चावला हे देखील उपस्थित असल्याचं समोर आलं। पंजाब मधील मंत्री आणि काँग्रेस नेते नवज्योत सिंह सिद्धू यांच्यासोबत चावलाने छायाचित्रही काढले असून हे छायाचित्र व्हायरल झाल्यानंतर सिद्धूंनी राजीनामा द्यावा अशी मागणी अकाली दल आणि अन्य विरोधी पक्षांनी केली आहे। कर्तारपूर मार्गिकेमुळे पाकिस्तानातील कर्तारपूर येथील गुरुद्वारा दरबार साहेब हे नानक देवांचे समाधीस्थळ आणि भारतातील गुरुदासपूर येथील डेरा बाबा नानक हे ऐतिहासिक मोलाचे स्थान थेट जोडले जाणार आहे। या मार्गिकेचे काम 6 महिन्यात पूर्ण होण्याची शक्यता असून या मार्गिकेचा पायाभरणीचा कार्यक्रम बुधवारी पार पडला। या कार्यक्रमात भारतातर्फे नवज्योत सिंग सिद्धू, केंद्रीय मंत्री हरसिमरत कौर बादल आणि हरदीप सिंग पुरी हे सहभागी झाले होते। या कार्यक्रमात पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी नवज्योत सिंग सिद्धूंचे भरभरून कौतुकही केले होते। मात्र सिद्धूंचा हा दौराही वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे। या कार्यक्रमात पाकिस्तानातील दहशतवादी हाफिज सईदशी संबंधित आणि खलिस्तानी नेता गोपाल चावला हा देखील उपस्थित होता। सिद्धूंसोबतचे चावलाचे छायाचित्र प्रसिद्ध झाल्यानंतर यावरून विरोधी पक्षांनी सिद्धूंवर टीका केली आहे। पुढची बातमी आहे नाशिक मधून। सातपुरे गरवारे पॉइंट वर भाजीपाला फेकून शेतकऱ्यांनी रास्ता रोको करत लवकरात लवकर मार्केट चालू करा अशी मागणी केली आहे। यावेळी शेतकऱ्यांमधून तीव्र नाराजी दिसून आली।
नाशिक जिल्हा सतत आसमानी आणि सुलतानी संकटांनी होरपळून निघत आहे. मात्र त्यातल्या माथाडी कामगार आणि कमिशन एजंट यांच्या संपामुळे शेतकऱ्यांच्या मालांचं पुन्हा नुकसान होत आहे. त्या मालाची शेतात नुकसान होण्याऐवजी शेतकऱ्यांनीच तो माल सरकारला जाग यावी म्हणून रस्त्यावर आणून फेकून त्याची नुकसान केली, याची सरकारला जाण व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. डोक्याला भगवा फेटा, कमरेला शेला बांधलेले मावळे, पांढरे कपडे घालून पाठीला पंख लावलेल्या परचाच्या हस्ते खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. आपल्या नातवांच्या वयातील मुलांमध्ये खासदार मोहिते पाटीलही रंगून गेले. यावेळी राज्यस्तरावरील आणि राष्ट्रीय स्तरावर विविध खेळांमध्ये यश प्राप्त केलेल्या या खेळाडूंचा सन्मान खासदार मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. शिक्षण प्रसारक मंडळ अकलूत संचालित महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला, लक्ष्मीबाई कन्या प्रशाला आणि महर्षी शंकरराव मोहिते प्रशाला प्राथमिक विभागाच्या वतीने महर्षी हॉल शंकरनगर येथे खासदार मोहिते पाटील यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. महर्षी प्रशाला आणि लक्ष्मीबाई कन्या प्रशालेच्या वाद्यवृंदाने सुंदर गाणी म्हणत सुंदर वातावरण निर्माण केले. यावेळी भला मोठा केकही कापण्यात आला. खासदार मोहिते पाटील यांनी स्वतः विद्यार्थ्यांना केक भरवून त्यांच्या आनंदात सहभाग घेतला. यावेळी राज्यस्तरावरील आणि राष्ट्रीय स्तरावरील विविध खेळांमध्ये यश प्राप्त केलेल्या या खेळाडूंचा सन्मान खासदार मोहिते पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष जयसिंग मोहिते पाटील, संचालिका स्वरूपाराणी मोहिते पाटील, पंचायत समितीच्या सभापती वैष्णवी देवी मोहिते पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. राधिका आपटे हिचा आगामी चित्रपट बॉम्बेरियाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. मुंबई येथे या ट्रेलरचा प्रदर्शन सोहळा पार पडला. पिया सुकन्या यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. चला तर मग पाहुयात हा रंगतदार ट्रेलर लॉन्च सोहळा. या चित्रपटामध्ये राधिका आपटे, सिद्धांत कपूर, अक्षय ओबेरॉय, आदिल हुसेन, अमित सियाल, रवी किशन आणि शिल्पा शुक्ला यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. हा चित्रपट मायकेल वार्ड यांची निर्मिती असून याची कथा सुद्धा मायकेल यांनीच लिहिली आहे. हा एक हिंदी कॉमेडी आणि गूढ असलेला चित्रपट असून हा चित्रपट पुढील वर्षी 11 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. What happened 2 months ago? But that's, I mean, a good question. Like, I just deleted it. When I got to know that Bombay was releasing, I said, okay, do it. Delete everything. Well, I just want to, you know, take this opportunity to wish you all the best with this film. And thank congratulations you. For what a golden run you've had. Ladies and gentlemen, Radhika Apte, please give her a big hand. And with that, let's call upon the other idiots, you know, in the cast. So guys, please don't hate me for this, okay? But this is what we've been said. Okay, this is one witness, one hit. Okay, thanks, yaar. Thanks, we can fight about who's a bigger idiot. Yeah, so why don't you call upon the first person you think is the bigger idiot? I think the biggest idiot is the person who made this film. So it is true. You should come because up first. Because only a big idiot can know what it is to be with other idiots. Oh, fabulous. And the biggest, most adorable and most talented debutant director, Pia Sukanya. Woohoo! Thank you, thank you. And of course, we'll pass on the mic to Pia. And now you call the next speaker. How was your experience doing comedy? So basically, it's a comedy, but my character is not comic. It's a very serious character, actually. No, you do have some comedy. Like, you're quite funny in the film. Well, I'm funny in the film, but I'm saying that it's either the driving force of the character is not funny. It's extremely anxious. The circumstances of it, which is why I'm saying that she's not, like, her character's not comic. The situation and yeah, the film. It's a straight faced comedy, clarify. It's a straight faced comedy. So no one has, sorry to usurp this your, is why your we answer. Are this is how we made also the sorry, yeah. Yeah. Also sorry, yeah. It's a straight faced comedy, and so nobody acted comedically. They acted extremely real and very honestly. And when you and that can be extremely funny. That's, I think, the point that he's trying to make. She's trying to make. Yeah. What I was trying to say is that there are jokes and there are certain moments which are funny, which certain characters are participating in. But what I mean to say is that why I said she's not funny is because actually it's a very intense character. And so what's going on in her life is extremely intense and extremely tragic and traumatic in many ways. So it's very agitated, very anxious, very hyper person, because what's going on is very, very urgent.
in her life. And the beauty of it is that in spite of many characters being at the edge of something very, very crucial and very difficult, the entire situation is looked at from a very objective perspective and seen as a chaos of the city, and then trying to find the basic fundamentals that can join the people. देसी गर्ल अभिनेत्री प्रियंका चोप्रा लवकरच विवाह बंधनात अडकणार आहे. अमेरिकन गायक निक याच्या सोबत ती लग्न गाठ बांधणार असून गेल्या काही दिवसांपासून प्रियंका आणि निकच्या लग्नाच्या चर्चांनी जोर धरलाय. प्री वेडिंग पार्टी कुटुंबियांसह शुभकार्य निर्विघ्न पार पडावं यासाठी पूजा आणि इतरही सर्व कामं आटोपती घेत प्रियंका आणि निक यांच्या कुटुंबियांसह ते जोधपूरसाठी रवाना झाले आहे. देसी गर्ल म्हणून हिंदी कलाविश्वात नावारूपास आल्यानंतर आंतरराष्ट्रीय मनोरंजन जगातही आपला ठसा उमटवणारी अभिनेत्री प्रियंका चोप्रा लवकरच विवाह बंधनात अडकणार आहे. अमेरिकन गायक निक जॉन्स याच्यासोबत ती लग्न गाठ बांधणार असून गेल्या काही दिवसांपासून प्रियंका आणि निकच्या लग्नाच्या चर्चांनी जोर धरला आहे. निक आणि प्रियंकाचे विमानतळावरील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून या फोटोंमध्ये हे दोघंही माध्यमांच्या आणि चाहत्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करताना दिसून येत आहेत. जोधपूरला रवाना होते वेळी प्रियंकाचा लुकही तितकाच लक्षवेधी ठरला. पांढऱ्या रंगाचा स्लीट कुर्ता, प्लाझो, बांधणीची विविध रंगी ओढणी असा एकंदर लुक तिला शोभून दिसत होता. तर निक हा लेदर जॅकेट आणि ट्राउझरमध्ये मोठ्या रुबाबात तिच्या सोबत माध्यमांना अभिवादन करत होता. पुढचे काही दिवस कलाविश्वात प्रियंका आणि निकच्या लग्न सोहळ्याचीच हवा पाहायला मिळणार आहे. रणवीर सिंग आणि दीपिका पदुकोण प्रमाणेच प्रियंकाचा विवाह सोहळाही दोन पद्धतींनी पार पडणार आहे. ख्रिस्ती धर्म पद्धती आणि हिंदू परंपरेनुसार ती आणि निक विवाहबद्ध होतील. आणि पुढची महत्वाची बातमी आहे लसीकरणाची. राज्यात कालपासून सुरू करण्यात आलेल्या गोवर रुबेला लसीकरण मोहिमेच्या पहिल्या दिवशी राज्यभरात 10,77,338 बालकांचं लसीकरण करण्यात आलं. लसीकरणानंतर राज्यभरात सुमारे 40 ते 50 बालकांवर उपचार करण्यात आले. मात्र राज्यात एकाही बालकावर लसीकरणानंतर गंभीर दुष्परिणाम झाल्याची घटना घडली नाही. त्यामुळे पालकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता लसीकरण मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहन बीड जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर थोरात यांनी केलं आहे. केंद्र शासनाच्या सहाय्याने सुरू करण्यात आलेल्या गोवर रुबेला लसीकरणाचा शुभारंभ बीड जिल्हा रुग्णालयात डॉक्टर अशोक थोरात यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र लसीकरण करण्यास सुरुवात करण्यात आली. एकूण 6 आठवड्यांमध्ये 9 महिने ते 5 वर्षांखालील संपूर्ण बालकांचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. त्यानुसार लसीकरणाच्या पहिल्या दिवशी जिल्हाभरातून चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचे डॉक्टर थोरात यांनी सांगितले. मिझल्स या आजाराचं निर्मूलन आणि रुबेला या आजारावर नियंत्रण करण्यासाठी महाराष्ट्रात आपण ही मिझल्स रुबेला लसीकरणाची मोहीम हाती घेतलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 7,30,240 बालकांना ही लस देणार आहोत. त्यासाठी 6,394 पथकं आपण तैनात केलेली आहेत आणि जवळपास 4,000 शाळा आणि 3,000 अंगणवाडीमध्ये या लसीकरणाची व्यवस्था आपण केलेली आहे. जिल्ह्यामधला एकही बालक याच्यामध्ये सुटणार नाही याच्यासाठी आम्ही आणि जिल्हा आरोग्य अधिकारी दोघांच्या संयुक्त यानं आम्ही प्रयत्नशील आहोत आणि निश्चितपणानं आम्हाला खात्री आहे की आपण या जिल्ह्यामध्ये 100%. मी या जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करेन, सर्व बालकांना आवाहन करेन की आपल्या 9 महिन्यापासून ते 15 वर्ष वयोगटातील बालकांना ही लस द्यावी आणि उद्याचा आपला जिल्हा किंवा पर्यायानं महाराष्ट्र आणि आपला देश सुदृढ होण्यासाठी निश्चितपणानं सहकार्य करावं. गोवर रुबेलाची लस सुरक्षित आहे, त्यामुळे लसीकरणानंतर कोणतेही दुष्परिणाम होत नाही. काही ठिकाणी या लसीकरणाबाबत अफवा पसरवल्या जात आहेत, त्यामुळे पालकांच्या मनात संशयाचे वातावरण निर्माण होते. अशा परिस्थितीत बालकांना या 2 आजारांपासून अतिरिक्त संरक्षण मिळण्याकरता ही लस टोचून घेणे आवश्यक आहे. या लसीमुळे कुठलाही विपरीत परिणाम होत नाही, शारीरिक दुर्बलताही येत नाही. या सर्व अफवांचे खंडन करीत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर थोरात यांनी जिल्हाभरातील पालकांना लसीकरणात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील काही भ्रष्ट अधिकारी हे जनतेच्या पैशांवर डल्ला मारतात ही बाब काही नवीन नाही. अनेकदा कामे झालेली नसताना किंवा कामे अपुरी असतानाच कामाची बिले अदा केली जातात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सातारा येथे काही भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडून अशाच पद्धतीने गैरव्यवहार करण्यात आला आहे. या संदर्भातील हा रिपोर्ट. साताऱ्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कोट्यवधींची खोटी बिले काढल्याचे समोर आले आहे.
याबाबत कितीही तक्रार केल्या तरी कोणावर काहीही कारवाई होताना मात्र दिसत नाही. येथील वरिष्ठ अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर केलेल्या तक्रारीला केराची टोपली दाखवत असल्याचे दिसून येत आहे. भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करण्याची मालिकाच सध्या येथे सुरू आहे. सातारा सार्वजनिक बांधकाम विभागात 3 लाखांच्या आतील 714 कामे करण्यात आल्याचे भासवून या संपूर्ण कामाचा निधी हडपण्यात आला आहे. कामाचे विभाजन करू नये असा नियम असताना देखील येथे कामाचे तुकडे करण्यात आले आहेत. तसेच बोगस ठेकेदारांच्या नावावर आणि मजूर सोसायटी आणि सुशिक्षित बेरोजगारांच्या नावावर या कामांचा निधी हडप केल्याचे समोर आले आहे. सन 2016-17 मध्ये एकूण 1786 कामे चालू असल्याचे दिसून येते. यापैकी सातारा विभागाचे 911 कामे पूर्ण झाल्याचे कागदोपत्री दाखवले गेलेत. आणि याच विभागात सध्या चालू असलेली कामांची आकडेवारी 115 एवढी आहे. मात्र यापैकी बरीचशी कामं पूर्ण झालेली नाही किंवा निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. या सर्व कामांची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. कारण सातारा सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्गत झालेला निकृष्ट रस्त्यांच्या कामामुळे आतापर्यंत शेकडो अपघात झाले असून त्यात अनेक निर्दोष व्यक्तींचे जीव गेले आहेत. मात्र एवढे सर्व होऊन देखील संबंधित अधिकाऱ्यांवर वरिष्ठांकडून कोणतीही कारवाई होताना मात्र दिसत नाही, ज्यामुळे कुठेतरी वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी यांच्यात मिलीभगत तर नाही ना. त्यामुळे संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 1786 कामांची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी होऊ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, सातारा. आणि बातम्यांच्या शेवटी पुन्हा एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. सातारा सार्वजनिक बांधकाम विभागात भ्रष्टाचार, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी मारला जनतेच्या पैशांवर डल्ला. मराठा समाजाला 16% आरक्षण, विधानसभेत कृती अहवाल केला सादर. भारत मोदींच्या वडिलांची जहागीर नाही, के चंद्रशेखर राव यांचं वक्तव्य. जलयुक्त नाही झोलयुक्त शिवार, विखे पाटील यांची टीका. आणि महावितरण देणार ग्राहकांना विजेचा झटका, वीज बिलात होणार वाढ. आणि बातमीपत्रात वेळ झाली आहे इतिहास सामन्याची. ताज्या अपडेट्स आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा शालिनी प्लस, प्रतिबिंब वास्तवतेचं. नमस्कार.